दादांनी त्याला जी जबाबदारी दिली होती अध्यक्षपदाची, तर स्वतःहून त्याने ते ऑफिस आम्हाला आता ताब्यात द्यावं ही विनंती प्रशांत जगतापांना या माध्यमातून मी करतो. राष्ट्रवादीच्या नावानंच ते ऑफिस आहे, राष्ट्रवादीच्या नावानेच ते अध्यक्ष म्हणून त्यांनी अग्रीमेंट करायला पाहिजे होतं. वैयक्तिक नावाने अग्रीमेंट केलं म्हणजे चुकीचं आहे ना. शेवटी दादांनी काय 83 वर्षाच्या झाल्यावरती मुख्यमंत्री व्हावं का? दादांनी आपल्या जीवनामध्ये जे काम केलेले लहानपणापासून साहेबांच्या आशीर्वादापासून त्यांनी चालू केले. त्याबद्दल काय जबाबदारी असणार आहे? आता सुरुवात केली तुम्ही, अनेक कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहे. आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री दादांनी ही जबाबदारी शहर अध्यक्षाची माझ्यावरती पुणे शहराची दिलेली आहे. आणि गेली 40 वर्ष मला संघटनेचा अनुभव हा निश्चितपणानं आहे. दादांनी जी जबाबदारी दिली ती सार्थपणे पेलण्याची क्षमता माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये निश्चितपणाने आहे. आणि या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि मला असं वाटतं की पुणे शहरामध्ये दादांना मानणारा गट हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. साधारण 80% लोक आमच्याकडं आमच्या या प्रवाहामध्ये येतील आणि तो प्रयत्न माझा निश्चितपणे असणार आहे. आणि एक चांगलं काम पुणे शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं पुणे शहरामध्ये दादांच्या माध्यमातून आपल्याला निर्माण करायचे, पुणे शहराची संघटना मजबूत करायची. राष्ट्रवादी पक्ष हा सर्व घटकांपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न माझा असणार आहे. आणि तो प्रयत्न मी यशस्वीरित्या पार पाडेल, कारण की माझ्याबरोबर असणारे माझे जे सर्व सहकारी असतील त्यांच्या माध्यमातून पक्षाच्या माध्यमातून पक्षाची ठोस भूमिका बजावण्याचा प्रयत्न माझा हा निश्चितपणे त्या ठिकाणी असणार आहे. किती नगरसेवक तुमच्या विनंती कशा करता करते आमचं ते म्हणतात विनंती कशाला करायची? तर त्या ठिकाणी सगळ्याच आयडियाज मी जर तुम्हाला जर दिल्या तर कसं काय व्हायचं ना. तर पण आपल्याला या परिसरामध्ये पुणे शहरातल्या नागरिकांना विश्वासात घेऊन एक चांगलं काम विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला करायचं आहे. तुमच्या सगळ्या मंडळींचं सहकार्य या निमित्तानं असू द्यात आणि एक चांगला संकल्प पुणे शहराच्या दृष्टिकोनातून विकासाचा आपण करूया. एवढंच येतं भाऊ. आज काय आता यानंतरचे काय कार्यक्रम असणार आहे? पदाधिकाऱ्यांची बैठक तुम्ही आयोजित केली, कार्यकारिणी कधी जाहीर होणार आहे? कार्यकारिणी साधारण 15 दिवसांमध्ये जाहीर होईल. त्याच्यामध्ये अनेक लोक संपर्कामध्ये आहेत, काही दुसरे इतर पक्षाची देखील मंडळी आपल्याकडे येणार आहेत. आणि त्या दृष्टिकोनात माझा प्रयत्न आहे की संघटना ही मजबूत असली पाहिजेत. आणि मला असं वाटतं की राजकीय जीवनामध्ये सर्व पक्षाबरोबर माझे प्रेमाचे संबंध असल्या कारणाने काही वेगळ्या पक्षातील मंडळी देखील माझ्याकडे येतील, राष्ट्रवादीच्या या प्रवाहामध्ये येतील हा विश्वास मला या ठिकाणी. वेगळ्या पक्षातील म्हणजे कुठले? शिवसेनेचे, मनसे, काँग्रेस आहे, येतील ना. जे आल्यानंतर तुम्हाला डिक्लेअरच करणार ना की माझ्याबरोबर आले म्हणून. शरद पवारांचा फोटो तुमच्या कार्यक्रमांमध्ये, तुमच्या कार्यालयामध्ये आणि ऑफिसच्या संदर्भात काय निर्णय झाला का? आता नगरसेवकांची संख्या मी तुम्हाला साधारण 15-20 दिवसात पूर्णपणे व्यवस्थित देईल. उगाच काहीतरी अपुरी संख्या तुम्हाला सांगण्यात अर्थ नाही. आणि एक ऑफिसच्या संदर्भामध्ये ऑफिस आम्ही पाहतो एका ठिकाणी आणि जवळच कुठं काँग्रेस हाऊसच्या जवळपास आम्हाला जागा शोधतो आम्ही त्या ठिकाणी. मला आता असं वाटतं की प्रशांत जगतापांनी दादांनी त्याला जी जबाबदारी दिली होती अध्यक्षपदाची, तर स्वतःहून त्याने ते ऑफिस आम्हाला आता ताब्यात द्यावं ही विनंती प्रशांत जगतापांना या माध्यमातून मी करतो. या ऑफिसवरून वाद आहे की मी त्या अग्रीमेंट जे आहे ते प्रशांत सुदामराव जगताप या नावाने आहे. त्या अग्रीमेंटमध्ये राष्ट्रवादी असं कुठेही उल्लेख नाही. राष्ट्रवादीच्या नाव म्हणजे पक्षाची फसवणूक केली का? राष्ट्रवादीच्या नावानंच ते ऑफिस आहे, राष्ट्रवादीच्या नावानेच ते अध्यक्ष म्हणून त्यांनी अग्रीमेंट करायला पाहिजे होतं. वैयक्तिक नावाने अग्रीमेंट केलं म्हणजे चुकीचं आहे ना. शेवटी तुम्ही ताब्यासाठी प्रयत्न करणार? असं चुकीचं मी काय करणार नाही. परंतु ऑफिस निर्माण करायला आम्हाला काय अवघड नाही आहे आणि त्या पद्धतीनं त्या परिसरामध्ये एक चांगलं मोठं ऑफिस पक्षाचं निर्माण होईल थोड्या दिवसामध्ये. आणि चांगलं काम करताना जास्त वादामध्ये न जाता आपल्याला संघटना बांधायची आणि चांगल्या पद्धतीने दादांच्या पाठीशी पुणे शहर उभं करायचं हा प्रयत्न माझा आणि माझ्या सहकार्याचा निश्चितपणे असणार आहे. मग रिक्वेस्ट करणार आहे तुम्ही? दादा उद्या पुण्यामध्ये येत आहेत. पुण्यामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा इथं छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार घालण्याकरता या ठिकाणी येतील. महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेच्या या ठिकाणी देखील जातील. आंबेडकरांच्या पुतळ्याच्या इथे जातील. लोकमान्यांना देखील त्या ठिकाणी वंदन करतील. आणि त्यानंतर मग एक कार्यक्रम आहे गणेश कलाला, त्या ठिकाणी दादा जातील. किती वाजता टाईम असेल? शक्ती प्रदर्शन उद्या होणार आहे राष्ट्रवादीकडून, तर होणारच ना. आता दादा येणार म्हणजे पहिल्यांदा येते जास्त कधी विषय येत नाही, बाकी कार्यकर्ते येणार ना. दादा साधारण 8:30 ते बाणेरहून येतील. 8:30 आम्ही आहोत त्या ठिकाणी. 8:30 साहेब आमचं दैवत आहे, साहेबांवरती आमचा अधिकार आहे. कारण 40-40 वर्ष ज्या नेत्याबरोबर आम्ही आमच्या जीवनाची सुरुवात केली
त्या नेत्यांवरती आमचा विश्वास आहे आणि दैवत आमचं आहे. साहेबांनी जरी सांगितलं तरी आम्ही हे फोटो टाकणारच. साहेबांना आमची एक विनंती आता पण या निमित्तानं की दादांना साहेबांनी आशीर्वाद द्यावे आता, कारण की दादांनी आपलं संपूर्ण विश्लेषण मुंबईच्या सभेमध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि ते देत असताना प्रत्येकाला म्हणजे सर्व महाराष्ट्राला त्यांनी दाखवून दिलेलं आहे की बाबा माझ्यावरती काय अन्याय झाला, कशा पद्धतीने मी जीवनक्रम जगला, हे संपूर्णपणे दादांनी विश्लेषण मुंबईच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि एक आता मला असं वाटतं की दादांनी काही 83 वर्षाच्या झाल्यावरती मुख्यमंत्री व्हावं का? दादांनी आपल्या जीवनामध्ये जे काम केलेले लहानपणापासून साहेबांच्या आशीर्वादापासूनच त्यांनी चालू केले, परंतु त्या माणसाची महाराष्ट्र सांभाळण्याची क्षमता आहे आणि खऱ्या अर्थानं काम करण्याची क्षमता दादांमध्ये असल्यामुळं त्यांना साहेबांनी आशीर्वाद द्यावा या निमित्तानं. दादा कधी पुण्यात येणार आणि दादा उद्या पुण्यामध्ये येत आहेत. पुण्यामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा इथं छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार घालण्याकरता या ठिकाणी येतील. महात्मा फुले सावित्रीबाई फुलेच्या या ठिकाणी देखील जातील. आंबेडकरांच्या पुतळ्याच्या इथे जातील. लोकमान्यांना देखील त्या ठिकाणी वंदन करतील आणि त्यानंतर मग एक कार्यक्रम आहे गणेश कलाला, त्या ठिकाणी दादा जातील. किती वाजता टाइम असेल शक्ती प्रदर्शन उद्या होणार आहे राष्ट्रवादीकडून? तर होणारच ना आता दादा येणार म्हणजे पहिल्यांदा येते जे विषय येत नाही, बाकी कार्यकर्ते येणार ना दादा. साधारण 8:30 दरम्यान ते बाणेरहून येतील. 8:30 आम्ही आहोत त्या ठिकाणी. 8:30 दरम्यान ठीक आहे.